मॉर्निंग स्टूडेंट, तो टुडे स्टार्ट न्यू लेसन बैंक एंड सिंपल इंटरेस्ट। बैंक सगळ्यांना माहित आहे बरोबर आहे, आपण तिथे एक तर पैसे भरण्याचं किंवा पैसे काढण्याचं काम करत असतो, ठीक आहे। तर या सगळे जेव्हा आपण बँकेमध्ये पैसे भरतो किंवा बँकेकडे पैसे घेतो, तर त्याच्यावर बँक आपल्याला इंटरेस्ट घेत असते किंवा इंटरेस्ट देत असते। म्हणजे आपण जर बँकेत पैसे भरले तर आपल्याला बँक इंटरेस्ट देते, आणि आपण जर बँकेकडनं पैसे घेतले तर त्याच्यावर बँक आपल्याकडे इंटरेस्ट घेते, बरोबर आहे। म्हणजे फॉर एक्झाम्पल, जसं आपण एखादी वस्तू आणतो कोणती, त्याच्या किराया घेतात की नाही, त्याप्रमाणेच पैशाचे व्यवहार सुद्धा असतात। जर आपण बँकेमध्ये पैसे भरले तर समजा 1000 रुपये भरले असेल, आणि 1 वर्षानंतर आपण जर ते पैसे काढले आपल्याला ते जास्त मिळतात। का बरं? तर बँकेने आपल्याला त्याच्यावर इंटरेस्ट दिलेला असतो। किंवा बँकेकडनं आपण पैसे घेतले तर जितके घेतले त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त परत करावं लागतात। का बरं? तर बँकेने आपण ते पैसे वापरले म्हणून बँकेने घेतलेला तो काय असतो, इंटरेस्ट असतो। तेच आपल्याला या लेसनमध्ये पाहायचं आहे, ठीक आहे। इंटरेस्ट साठी आपल्याला सगळ्यात पहिले 3 गोष्टीची आवश्यकता असते। सगळ्यात पहिले प्रिन्सिपल। प्रिन्सिपल म्हणजे जी अमाऊंट ज्याच्यावर जे आपण लोन घेतला असेल किंवा जी अमाऊंट कोणा दिली असेल त्याला म्हणायचं प्रिन्सिपल, ठीक आहे। त्यानंतर रेट, काय रेटनी तुम्हाला तो इंटरेस्ट लावणार आहे, हा नेहमी पर्सेंटेज मध्ये दिलेला असतो, ठीक आहे। आणि त्यानंतर असतो पिरियड, म्हणजे किती वर्षासाठी किती महिन्यासाठी ते घेतलेलं आहे। अशा प्रकारे इंटरेस्टचा फॉर्म्युला वापरून आपल्याला इंटरेस्ट काढता येईल। त्यासाठी ज्या 3 गोष्टी आवश्यक असतात, त्या पहिले 3 गोष्टी त्या उदाहरणामध्ये शोधायच्या। प्रिन्सिपल नेहमी रुपीज मध्ये दिलं राहील, रेट नेहमी पर्सेंटेज मध्ये दिलं राहील, आणि पिरियड नेहमी इयर किंवा मंथ मध्ये दिलं राहील, ओके। एक प्रॉब्लेम समजून सांगत आहे, बाकीचे तुम्हाला करायचे आहे, त्याची उत्तर मी लिहून फोटो पाठवेल, ओके। इफ रिहाना डिपॉझिट 1500 रुपीज इन द स्कूल फंड, रिहानाने 1500 रुपीज स्कूल फंड मध्ये दिले, म्हणजे 1500 काय झालं आपल्यासाठी, प्रिन्सिपल। काय झालं? प्रिन्सिपल। परसेंट पर एनम पीसीपीए म्हणजे परसेंट, ठीक आहे। म्हणजे हा काय झाला आपल्याला, रेट किती, 9%, आणि इयर म्हणजे पिरियड किती काढायचं, काय आहे, व्हॉट इज द टोटल अमाऊंट शी विल गेट, तर तिने टोटल किती अमाऊंट तिला विल गेट म्हणजे मिळेल असं विचारताय। तिने 2 वर्षासाठी एवढं पैसे जमा केले, तुम्हाला आधी सांगितलं की पैसे जमा केले म्हणजे तिला इंटरेस्ट मिळेल, तर पहिले इंटरेस्ट काढू, ठीक आहे। फॉर्म्युला इंटरेस्ट इज इक्वल टू पी इंटू आर इंटू एन अपॉन 100। आज प्रॉब्लेम वापरायचं, पी म्हणजे प्रिन्सिपल, आर म्हणजे रेट, आणि एन म्हणजे पिरियड, ओके। बोला प्रिन्सिपल किती आहे, 1500, आर किती आहे, 9, एन किती आहे, 2 अपॉन 100। खाली 2 0 आहे, वरती 2 0 आहे, दोन्ही 0 काय होईल, कॅन्सल, मल्टिप्लाय करा, 52 जा 30, आणि 13 × 9 200 70, बरोबर आहे, ओके। हा झाला इंटरेस्ट निघाला। आपल्याला पैसे किती परत मिळाले ते विचारलंय, म्हणजे अमाऊंट विचारलाय, मग अमाऊंटचा फॉर्म्युला वापरायचा। काय अमाऊंटचा फॉर्म्युला, प्रिन्सिपल जेवढे पैसे आपण बँकेत जमा केले होते प्लस त्याच्यावर मिळणारा इंटरेस्ट, ओके। प्रिन्सिपल आहे आपलं 1500 प्लस इंटरेस्ट आहे 270, या दोघांची प्लस केली 70। कळलं सगळ्यांना, ओके। बाकीचे प्रॉब्लेम सगळ्यांना करायचे आहे, ठीक आहे। मी त्याची सॉल्व्ह करून पडू पडतो।